येस, काय त्रास होता तुम्हाला? सकाळी ती कंटिन्युअसली उठल्यावरती कंटिन्युअसली स्नीझिंग व्हायचं, ओके. शिंका वगैरे यायच्या कंटिन्युअसली ॲटलिस्ट हाफ एन आवर पर्यंत वगैरे. बरं. आणि कंटिन्युअसली सर्दी वगैरे व्हायची, धुळीत वगैरे गेलं तर त्याची ॲलर्जी होती. शिंका येणे. येस. बरं. हे कधीपासून होतं तुम्हाला? ॲक्च्युली होतं मागचा 1 वर्ष पूर्वी होत होता असं त्रास. बरं, बरं, बरं. आणि त्याच्यासाठी काय घ्यायचे तुम्ही ॲलोपॅथिक मेडिसिन्स? येस, आपण नॉर्मली घेतो जसं आपलं सेट्रिझिन वगैरे ते ओके. सगळे टॅबलेट. बरं. कितीदा घ्यायला लागायचं तुम्हाला? ॲटलिस्ट वीकमधून 1-2 वेळेला तरी. बरं, बरं. मग नंतर आपल्या मेडिसिन्स घेतल्यानंतर काय काय बदल झाला? खूप म्हणजे इम्प्रूव्हमेंट आहे त्याच्याने. सकाळचं जे मला शिंका वगैरे यायच्या ते आता बंदच झालेत, अप्रॉक्सिमेट नाही येत आता, तो सगळा त्रास नाही आहे. ओके. आणि बाकीचं पण आज जसं की आपलं सर्दी वगैरे कंटिन्युअसली होईल ते पण स्टॉप झालं. बरं, बरं. त्या शिंका वगैरे यायच्या सकाळी जवळपास 30-30 मिनिटपर्यंत? ते नाही येत असं. ते आता नाही येत. नाही. आणि सिट्रिझिनची गरज आता? नाही लागत ॲक्च्युली. ओके. बरं. सो ओव्हरऑल आता 1 वर्षाचा गॅप पडला होता, त्याच्यात काही प्रॉब्लेम नव्हता झाला नाही. मेडिसिन्सनी? बरं, बरं. आता ठीक झालंय ओव्हरऑल सगळं? हां, येस. बरं.